हॅलो, वेलकम टू द व्हिडिओ गाईज. आपण आज बघणार आहेत ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजीमध्ये तिसरा युनिट, ज्याचं की नाव आहे द ब्लड. ठीक आहे, तर सिलेबस बघूयात सगळ्यात पहिले. युनिटचं नाव आहे द ब्लड. याच्यावरती तुम्हाला शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स पडतात. 3 मार्काचा क्वेश्चन पडू शकतो, ऑब्जेक्टिव्ह टाईप पडतात, त्यानंतर एसे टाईप पण क्वेश्चन पडतात. एक 5 मार्काचा क्वेश्चन पण पडू शकतो, MCQ पण पडू शकतो आणि मोठा लॉंग आन्सर क्वेश्चन पण पडू शकतो. तर सिलेबस काय म्हणतोय बघा. कंपोजिशन अँड फॉर्मेशन ऑफ ब्लड, म्हणजेच ब्लड तयार कसं होतं, त्याचे कंपोनंट्स काय काय असतात, फंक्शन्स ऑफ ब्लड, ब्लडचे कामं काय काय आहेत, त्यानंतर ब्लड क्लॉटिंग, ब्लड ग्रुपिंग अँड क्रॉस मॅचिंग, त्यानंतर ब्लड प्रोडक्ट्स अँड देअर यूज, ब्लड प्रोडक्ट्स काय काय असतात आणि त्यांचा काय यूज असतो. ठीक आहे, पुढच्या साईडकडे सगळ्यात पहिलं बघूयात कंपोजिशन अँड फॉर्मेशन ऑफ ब्लड. ठीक आहे, ब्लड इज अ फ्लूइड कनेक्टिव्ह टिश्यू. जसं की आपण पहिल्या युनिटमध्ये बघितलं, सेलमध्ये बघितलं की ब्लड हा एक लार्जेस्ट कनेक्टिव्ह टिश्यू आहे, सगळ्यात मोठा कनेक्टिव्ह टिश्यू ब्लड आहे. ठीक आहे, त्यानंतर ब्लड ऑल्सो नॉन फ्लुइड ऑफ लाईफ. ब्लडला अजून काय काय म्हणतात, फ्लुइड ऑफ लाईफ म्हणतात, किंवा फ्लुइड ऑफ ग्रोथ, किंवा फ्लुइड ऑफ हेल्थ. ठीक आहे, ब्लडचं नॉर्मल टेम्परेचर किती असतं, तेच आपल्या बॉडीचं टेम्परेचर असतं. टेम्परेचर रेग्युलेट करणं हेच ब्लडचं काम आहे. 38 डिग्री सेल्सिअस नॉर्मल टेम्परेचर. pH किती असतो ब्लडचा, 7.35 टू 7.45. त्यानंतर ब्लड कन्स्टिट्यूट्स 7 to 8% ऑफ टोटल बॉडी वेट. आपल्या जवळपास पूर्ण बॉडीच्या वेटच्या 7 ते 8% वजन हे ब्लडचं असतं. ठीक आहे, द ब्लड व्हॉल्यूम इज 5 to 6 लिटर इन ॲव्हरेज अडल्ट मेल. जे ॲव्हरेज अडल्ट पुरुष असतात त्यांच्यामध्ये 5 ते 6 लिटर ब्लड असतं, आणि जे ॲव्हरेज अडल्ट महिला असतात त्यांच्यामध्ये 4 ते 5 लिटर ब्लड असतं. त्यानंतर आहे 80 ml/kg बॉडी वेट इन न्यूबॉर्न. जे न्यूबॉर्न बेबी असतात त्यांच्या पर के जीला 80 ml ब्लड असतं. त्यांचं फॉर एक्झाम्पल जर बेबीचं वेट 3 किलो असेल तर ब्लड किती असणार आहे, 80 ml/kg, म्हणजेच 8 × 3 240 ml ब्लड असणार. ठीक आहे, त्यानंतर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ कम्प्लीट ब्लड. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काय असते ब्लडची, 1.052 टू 1.062. ठीक आहे, त्यानंतर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ प्लाझ्मा. प्लाझ्मा म्हणजेच ब्लडचा कंटेंट आहे त्यातच, त्याची ग्रॅव्हिटी किती असते, 1.022 टू 1.026. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ ब्लड सेल्स, ज्या WBC RBC असतात त्यांची 1.092 ते 1.101. ठीक आहे, नोट्स वगैरे घेत राहा, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बघा स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असते काय. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मीन्स द वेट ऑफ अ सबस्टन्स कम्पेअर्ड विथ द वेट ऑफ अन इक्वल व्हॉल्यूम ऑफ वॉटर. सबस्टन्सचं वेट इक्वल व्हॉल्यूम ऑफ वॉटर, म्हणजे जेवढा आपण सबस्टन्स घेतला तेवढंच पाणी त्याच्याशी इक्वल कंपॅरिझन करून जे वेट बनतं त्याला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी म्हणतात. आता कंपोजिशन ऑफ ब्लड. ब्लडचं कंपोजिशन काय काय, इथं तुम्हाला एक चार्ट पण दिलेला आहे की होल ब्लड, त्यात प्लाझ्मा आहे, अमायनो ॲसिड आहेत, न्यूट्रिएंट्स आहेत, प्रोटीन्स आहेत, नायट्रोजनस वेस्ट आहे, इलेक्ट्रोलाइट्स आहेत, गॅसेस आहेत. त्यातच परत प्रोटीनमध्ये अल्ब्युमिन आहे, फायब्रोजन आहे, ग्लोब्युलिन्स आहेत, इकडे फॉर्म एलिमेंट्स वगैरे आज पुढे आपल्याला बरेच बघायचे. ठीक आहे, नेक्स्ट. ब्लड इज अबाउट 45% ब्लड सेल्स. 45% ब्लड सेल्स आहेत आणि 55% प्लाझ्मा आहे. त्यानंतर 99% आर RBC अँड 1% पार्ट आर WBC अँड प्लेटलेट्स इन ब्लड सेल्स. ज्या काही ब्लड सेल्स 45% आहेत त्यात 99% RBC आहेत आणि 1% WBC आणि प्लेटलेट्स आहेत. ठीक आहे, ब्लड प्लाझ्मा काय असतो, when all types of cells removed from blood, then remaining straw colored liquid called plasma. ब्लड मधले RBC, WBC, प्लेटलेट सगळं रिमूव्ह केल्यानंतर जो कंटेंट पाठीमागे राहतो ना स्ट्रॉ कलर्ड, थोडक्यात व्हाईट कलर्ड म्हणू शकतो, त्यालाच प्लाझ्मा म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर येतं वॉटरी पोर्शन ऑफ द ब्लड आफ्टर कोॲग्युलेशन कॉल्ड सिरम. जो काही लिक्विड पोर्शन राहतो कोॲग्युलेशनच्या नंतर ब्लडमध्ये त्याला सिरम म्हणतात. सिरम नॉट कंटेन्स क्लॉटिंग फॅक्टर्स. सिरममध्ये क्लॉटिंग फॅक्टर्स नसतात, क्लॉट होत नाही. प्रोटीन कंटेन्स इन प्लाझ्मा इज कॉल्ड प्लाझ्मा प्रोटीन. जो प्लाझ्मामध्ये जो काही प्रोटीन कंटेंट आहे त्याला प्लाझ्मा प्रोटीन म्हणतात.
त्यानंतर अल्ब्युमिन इज स्मॉलेस्ट अँड मोस्ट न्यूमरस ऑफ प्रोटीन, प्ले मेजर रोल इन मेंटेनिंग ऑन्कोटिक प्रेशर ऑफ ब्लड. जो अल्ब्युमिन असतो तो एक मोस्ट न्यूमरस ऑफ प्रोटीन आहे, जो आपण प्लाझ्मा प्रोटीन म्हणतो. तो काय काम करतो? प्ले मेजर रोल इन मेंटेनिंग ऑन्कोटिक प्रेशर इन ब्लड, ब्लडमध्ये ऑन्कोटिक प्रेशर मेंटेन करण्याचं काम करतो. ठीक आहे. प्लाझ्मा प्रोटीन आर सिंथेसाइज्ड बाय हेपॅटोसाइट्स एक्सेप्ट गामा ग्लोबुलिन प्रोटीन. सिंथेसाइज कुठून होतं प्लाझ्मा प्रोटीन? हिपॅटोसाइज करणं, एक्सेप्ट गामा ग्लोबुलिन प्रोटीन नसतात. ठीक आहे. त्यानंतर सेल कंपोनंट्स काय काय ब्लडचे? सगळ्यात पहिला आरबीसी किंवा आरबीसीलाच आपण इरिथ्रोसाइट्स असं पण म्हणतो. तर आरबीसी लॅक्स अ न्यूक्लियस अँड अदर ऑर्गॅनिल्स सो इट कॅनॉट डिवाइड अँड हॅव लिमिटेड लाईफ स्पॅन ऑफ 120 days. आरबीसीमध्ये न्यूक्लियस नसतो, म्हणजे जो काय आपला सेंटर म्हणतो आपण सेलचा. आरबीसी पण एक सेल आहे, रेड ब्लड सेल म्हणतो आपण याला, किंवा इरिथ्रोसाइट्स पण म्हणू शकता. त्याला न्यूक्लियस नसतो, त्यामुळे ते डिवाइड होऊ शकत नाही, त्याचं सेल डिव्हिजन होत नाही. त्याच्यामुळे त्यांना लिमिटेड लाईफ स्पॅन आहे. किती? 120 दिवसाचा लाईफ स्पॅन आहे. 120 दिवस फक्त आरबीसी जगते. ठीक आहे. द डायमीटर ऑफ अन आरबीसी इज 7.2 न्यू एम. हे न्यू एम एकक असतं डायमीटर मोजण्याचं, न्यू एम म्हणतात. ठीक आहे. आरबीसीचा डायमीटर किती आहे? 7.2. तर आरबीसी इज अ डिस्क शेप्ड बाय कॉन्केव्ह सेल. बाय कॉन्केव्ह म्हणजे एक असतं कॉन्व्हेक्स, एक असतं कॉन्केव्ह. बाय कॉन्केव्ह सेल आहे, डिस्क शेप्ड आहे. ठीक आहे. त्याचा शेप डिस्क सारखा असतो. आरबीसीज रेड कलर इज ड्यू टू प्रेझेन्स ऑफ पोर्फिरिन पिगमेंट प्रेझेंट इन टू हिमोग्लोबिन. जो काही हिमोग्लोबिन आरबीसी मध्येच असतो, त्या हिमोग्लोबिन मध्ये जो काही पोर्फिरिन पिगमेंट आहे, त्यामुळे आरबीसी लाल कलरच्या दिसतात. द पर्सेंटेज ऑफ टोटल ब्लड व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय आरबीसी इज कॉल्ड हेमॅटोक्रिट और पीसीव्ही, पॅक्ड सेल व्हॉल्यूम. जो काही आरबीसी टोटल ब्लड व्हॉल्यूमचा, जेवढा अंगात ब्लड आहे तेवढ्याचा जो काही टोटल पर्सेंटेज आरबीसी ॲक्वायर करतात, ऑक्युपाय करतात, त्याला हेमॅटोक्रिट किंवा पॅक्ड सेल व्हॉल्यूम म्हणतात. नॉर्मल रेंज ऑफ हेमॅटोक्रिट और पॅक्ड सेल व्हॉल्यूम, याची नॉर्मल रेंज किती असते? ॲव्हरेज अडल्ट पुरुषांमध्ये 42 ते 48% आणि ॲव्हरेज अडल्ट महिलांमध्ये 38 ते 46%. ठीक आहे. त्यानंतर डिक्रीज हिमॅटोक्रिट, जो काही आपला पॅक्ड सेल व्हॉल्यूम आहे तो जर डिक्रीज झाला तर त्याला काय म्हणतात? ॲनिमिया म्हणतात. लेस दॅन 30% जर गेला तर ॲनिमिया म्हणतात. ॲनिमिया ऐकला असेल तुम्ही, माणूस असं पांढरट वगैरे दिसतो, त्या गोष्टी. त्यानंतर इन्क्रीज हिमॅटोक्रिट किंवा पॅक्ड सेल व्हॉल्यूम जर वाढला त्याला काय म्हणतात? पॉलिसिथेमिया. मोर दॅन 65% जर गेला तर पॉलिसिथेमिया असतो, आणि कमी झाला तर ॲनिमिया असतो. 30%च्या कमी गेला तर ॲनिमिया, 65%च्या वर गेला तर पॉलिसायथेमिया. आता स्ट्रक्चर ऑफ हिमोग्लोबिन बघूयात आपण. आरबीसी मध्ये हिमोग्लोबिन आहे. द सायटोप्लाझम ऑफ आरबीसी कंटेन्स हिमोग्लोबिन मॉलिक्यूल विच कॉन्स्टिट्यूट अबाउट 33% ऑफ द सेल वेट. एक सिंगल आरबीसी आपण एक कन्सिडर करायची. त्या आरबीसी मध्ये त्याचं जे काही सायटोप्लाझम असतं त्यात पूर्ण हिमोग्लोबिन मॉलिक्यूल असतात. सायटोप्लाझम म्हणजे काय? फ्लुइड आहे, जे सेलच्या अंडरमधलं फ्लुइड असतं. ठीक आहे. त्यात पूर्ण हिमोग्लोबिन असतात. त्यात 33% त्या सेलचं वजन हिमोग्लोबिन कन्स्टिट्यूट करतात. ठीक आहे. आता हिमोग्लोबिनच्या नॉर्मल व्हॅल्यू किती असतात? जन्मलेल्या बाळांमध्ये 25 ग्रॅम पर डेसिमल लिटर. डीएल म्हणजे डेसिमल लिटर असतं. ठीक आहे. एक एकक आहे मोजण्याचं एक. आणि 1 वर्ष झाल्यानंतर 17 ग्रॅम पर डेसिमल लिटर. त्यानंतर ॲव्हरेज अडल्ट मेल, अडल्ट म्हणजे 18-20 वर्षाच्या पुढचे, त्यांचा 15 असतो. आणि ॲव्हरेज अडल्ट फिमेलमध्ये 14.5 हिमोग्लोबिन असायला पाहिजे. याच्यावरच तुमची इम्युनिटी वगैरे सगळं टिकलेलं असतं. ठीक आहे. आता पुढे, इच आरबीसी कंटेन अबाउट 280 मिलियन हिमोग्लोबिन मॉलिक्यूल अँड इच हिमोग्लोबिन कॅन कॅरी 4 O2 मॉलिक्युल्स. प्रत्येक आरबीसी मध्ये 280 मिलियन हिमोग्लोबिन मॉलिक्यूल असतात, आणि प्रत्येक हिमोग्लोबिन मध्ये 4 ऑक्सिजन मॉलिक्यूल असतात. द लाईफ स्पॅन ऑफ आरबीसी इज 120 days. जसं आपण बघितलं की यांचं आयुष्य 120 दिवसाचं असतं, कारण हे डिवाइड होऊ शकत नाहीत, त्यामुळे हे एकाचे दोन होत नाहीत. ठीक आहे. आफ्टर 120 days आरबीसी डिस्ट्रॉइड इन स्प्लीन. स्प्लीन म्हणजे काय? यालाच मराठी स्प्लिहा असं म्हणतात. स्प्लिहा म्हणजे स्प्लीन आहे.
स्प्लीनमध्ये काय असतं, एक स्प्लीन म्हणजे एक प्रकारचं कब्रिस्तान आहे ते, की आरबीसी वगैरे पचवण्याचं काम करतं. डेड आरबीसी इथे येऊन डेड होतात. ठीक आहे, आता पुढे एक गोष्ट दिली आपल्याला ESR, जी सगळ्यात बऱ्याच लोकांनी ऐकली असेल ही गोष्ट. ESR हा काय असतो, इरिथ्रोसाइट सेडिमेंटेशन रेट. एक प्रोसिजर आहे एक प्रकारची, किंवा एक प्रकारची लॅब टेस्ट पण म्हणू शकता तुम्ही. त्यात काय, रेट ॲट विच आरबीसी सेटल डाऊन आफ्टर मिक्सिंग विथ अँटीकोॲग्युलंट इन अ व्हर्टिकल ट्यूब. एका व्हर्टिकल ट्यूबमध्ये जर आरबीसी अँटीकोॲग्युलंटमध्ये मिक्स केल्या, एक अँटीकोॲग्युलंटमध्ये जर मिक्स केल्या, तर त्यांना सेटल डाऊन होण्यासाठी जो रेट लागतो त्याला ESR म्हणतात. ESR इज अ नॉन स्पेसिफिक लॅब टेस्ट. एक नॉन स्पेसिफिक लॅब टेस्ट आहे, यूज्ड ॲज मार्कर ऑफ इन्फ्लेमेशन ऑर टू असेल द प्रोग्नोसिस ऑफ द पेशंट. पेशंटच्या डिसीजचा प्रोग्रेस, पेशंट किती प्रकारे हे करतो, प्रोग्रेस करतो, ते मोजण्यासाठी ESR करतात. ठीक आहे, तर याची मेथड काय आहे ESR करण्याची, वेस्टर्जन मेथड नावाची एक मेथड असते. वेस्टर्जन मेथड, त्यात काय करतात, 1.6 ml ऑफ ब्लड घेतात. 1.6 ml ब्लड घेतात, त्यात 0.4 ml सोडियम सायट्रेट इन वेस्टर्जन ट्यूबमध्ये मिक्स करतात. ठीक आहे, ट्यूब इज स्टँड वर्टिकली अँड लेफ्ट अनडिस्टर्ब. ट्यूबला स्टँड करतात, ठेवतात, तिला धक्का न लावता, तिला डिस्टर्ब न करता जशीच तशी ठेवून देतात. रीडिंग इज टेकन ॲट द एंड ऑफ 1 hour. 1 तास झाल्यानंतर रीडिंग घेतली जाते की ESR तिला सेटल डाऊन होण्यासाठी आरबीसीला किती टाइम जातो. ठीक आहे, त्यानंतर आता ESR किती असतो. नॉर्मल व्हॅल्यू इन मेल्समध्ये 3 ते 7 mm एका तासामध्ये ESR असतो. त्यानंतर नॉर्मल फिमेलमध्ये किती असतो, 5 ते 9 mm. आणि इन्फंटमध्ये 0 to 2 mm असतो एका तासामध्ये. तेवढं त्या ट्यूबमध्ये एवढं व्हायला पाहिजे. ठीक आहे, नंतर पुढे WBC. एक पहिला कंटेंट आपण बघितला, आरबीसी आपण बघितला, WBC किंवा त्याला ल्युकोसाइट्स म्हणतात. WBC इज न्यूक्लिएटेड सेल्स. यांना न्यूक्लियस असतो, ह्या डिवाइड होऊ शकतात. WBC कॅन डिवायडेड इंटू 2 मेजर ग्रुप्स. त्यांचे 2 मेजर ग्रुप्स झालेले आहेत. त्यात काय, ग्रॅन्युलर ल्युकोसाइट्स म्हणजे ग्रॅन्युलर WBC आणि अग्रॅन्युलर WBC. त्यात पहिला काय आहे, इओसिनोफिल. इओसिन लविंग सेल्स असतात, डायमीटर 10 ते 14 नियम असतात. इओसिन लविंग म्हणजे काय, त्यांना इओसिन आवडतं, इओसिन नावाचं हार्मोन आहे. ठीक आहे, त्यानंतर बॅसोफिल्स, ज्यांची डायमीटर असते 8 ते 10 नियम. त्यानंतर न्यूट्रोफिल्स येतात ग्रॅन्युलर ल्युकोसाइट्समध्ये, एवढ्या 3. आणि अग्रॅन्युलर ल्युकोसाइट्समध्ये लिम्फोसाइट्स येतात, ज्यांची डायमीटर 7 ते 10 नियम आहे. रिस्पॉन्सिबल फॉर मच ऑफ बॉडीज इम्युन प्रोटेक्शन. इम्युनिटी प्रोटेक्शन करायचं काम लिम्फोसाइट्स करतात. त्यात 2 प्रकार आहेत, टी लिम्फोसाइट्स, ज्याचा की 75% ऑफ टोटल लिम्फोसाइट्स टी लिम्फोसाइट्स असतात, आणि उरलेल्या 25% बी लिम्फोसाइट्स असतात. आता अँटीबॉडीज किंवा इम्युनोग्लोब्युलिन्स बघायचे. तुम्ही IgA, IgG, IgM, IgA असल्या गोष्टी बघितल्या असतील किंवा ऐकल्या असतील. त्या नेमकं असतात काय. देर आर 5 टाइप्स ऑफ इम्युनोग्लोब्युलिन्स इन आवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये 5 प्रकारच्या अँटीबॉडी असतात. ह्या इम्युनिटी सिस्टम आहे ही थोडक्यात आपली. ठीक आहे, त्यात पहिली आहे इम्युनोग्लोब्युलिन अल्फा, त्यालाच IgA म्हणतात. इट मेनली फाउंड इंटू ब्रीस्ट मिल्क, स्वेट, टीयर अँड सलाइवा. हे आपल्याला एकतर ब्रीस्ट मिल्कमध्ये भेटतात, आईच्या दुधामध्ये, किंवा जो आपला घाम असतो स्वेटमध्ये, टीयर अश्रूमध्ये, जी लाळ असते आपली, त्यात IgA नावाच्या इम्युनोग्लोब्युलिन अल्फा इथं आढळतो. ठीक आहे, त्यानंतर दुसरा आहे इम्युनोग्लोब्युलिन गामा, IgG. IgG काय, इट इंडिकेट्स क्रोनिक इन्फेक्शन बिकॉज इट appears later into serum after an infection. जर क्रोनिक इन्फेक्शन झालेलं असेल तरच हा दिसतो. कारण हा कधी ॲक्टिवेट होतो, कधी येतो, हा जेव्हा बॉडीमध्ये आपल्या एखादं क्रोनिक इन्फेक्शन असतं तेव्हाच तुम्हाला हा पाहायला भेटतो. जर इन्फेक्शन नसेल तर हा तुम्हाला पाहायला भेटणार नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढे इम्युनोग्लोब्युलिन MU, जो की IgM. इट इंडिकेट्स ॲक्यूट इन्फेक्शन बिकॉज इट सिक्रेटेड फर्स्ट बाय प्लाझ्मा. प्लाझ्मामध्ये पहिल्यांदा सिक्रेट होतो आणि सेल्स आफ्टर अँड इन्फेक्शन. जर ॲक्यूट इन्फेक्शन असेल त्यानंतर तुम्हाला IgM बघायला भेटतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे आहे इम्युनोग्लोब्युलिन एप्सिलॉन, IgE. इट इन्व्हॉल्व्स इंटू ॲलर्जिक अँड हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन. ज्या काही
हायपर सेन्सिटिव्हिटी असतात किंवा ॲलर्जीज असतात, त्यामध्ये तुम्हाला हा इम्युनोग्लोबिलिन IgE बघायला भेटतो. त्यानंतर पुढे आहे इम्युनोग्लोबिलिन डेल्टा IgD अँटीबॉडी. इट सिक्रेट इन व्हेरी लेस अमाऊंट, एकदम कमी अमाऊंटमध्ये सिक्रेट होते. अँड इट इज नॉट सिग्निफिकंट, म्हणजे एखादा काही रोग वगैरे काही दर्शवत नाही. ही IgD जस्ट तुमची अँटीबॉडी असते IgD, जी की इम्युन सिस्टमचाच एक पार्ट आहे. ठीक आहे, तर एवढे दोन बघितले आपण. RBC बघितला, WBC बघितला. हा पूर्ण सेल कंटेंट आहे ब्लडचा. पहिला होता तो प्लाझ्मा, जो सेल काढल्यानंतर शिल्लक राहतो तो म्हणजे प्लाझ्मा. आणि जो आपण आत्ता बघतो ते आहेत सेल कंटेंट ऑफ ब्लड. ठीक आहे, ब्लडचा सेल कंटेंट आहे हा पूर्ण. आता प्लेटलेट्स ऑर थ्रोम्बोसाइट्स. प्लेटलेट्सचे डायमीटर किती असते? 2 ते 4 निव्हियम डायमीटरला असतात. व्हॉल्यूम किती असतो? व्हॉल्यूम म्हणजे त्यांचं थोडक्यात प्रमाण किती असतं? 7.5 क्युबिक मायक्रॉन एवढा त्यांचा व्हॉल्यूम असतो. आणि प्लेटलेट्स हॅव शॉर्ट लाईफ स्पॅन, अबाउट 5 to 9 days, म्हणजे 5 ते 9 दिवसातच प्लेटलेट्स मरून जातात. जसं की RBC 120 दिवस जगते, तसं प्लेटलेट्स 5 ते 9 दिवसात मरून जातात. त्यांचं लाईफ स्पॅन खूप कमी आहे. ठीक आहे, प्लेटलेट हॅव 3 इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज. प्लेटलेट्सकडे 3 इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज. पहिले ॲडेसिव्हनेस, दुसरे ॲग्रेशन, तिसरे ॲग्युटेशन, ग्लुटिनेशन. ठीक आहे, याच्यात काय होतं, या प्रॉपर्टीजमुळे प्लेटलेट तुमचं ब्लड वगैरे स्टॉप करू शकते. ब्लड लॉस जिथून व्हायला लागला तिथे एक प्लेटलेट प्लग नावाचा एक हे असतं, प्लेटलेट प्लग तयार होतो आणि तो जिथून ब्लड लॉस होतो डॅमेज वेसल्समध्ये, तिथं जाऊन तो प्लग घुसतो आणि त्यामुळे तुमचं ब्लडिंग थांबते. ते दिलं आहे आपण पुढे. ठीक आहे, तर यात काय, बाय दिस प्रॉपर्टीज प्लेटलेट हेल्प टू स्टॉप ब्लड लॉस फ्रॉम डॅमेज्ड ब्लड वेसल्स बाय फॉर्मिंग प्लेटलेट प्लग. जो प्लेटलेट प्लग तयार करून त्या ठिकाणी जाऊन ब्लड वेसल्समधनं जो काय ब्लड लॉस व्हायला तिथं ते थांबवायचं काम करतात. तर डिक्रीज नंबर ऑफ प्लेटलेट, जर प्लेटलेट जर कमी झाल्या तर काय होतं, तर इन्क्रीज ब्लिडिंग टेंडन्सी, ब्लिडिंगची टेंडन्सी वाढते जर प्लेटलेट कमी झाल्या. आणि जर वाढल्या प्लेटलेट, जर इन्क्रीज नंबर कॉजेस थ्रोम्बस फॉर्मेशन. थ्रोम्बस फॉर्मेशन होतात. थ्रोम्बस काय असतं तुम्हाला पुढे बघायचं आहे. ठीक आहे, आता फॉर्मेशन ऑफ ब्लड आपण बघायचं. कंपोजिशन आपण बघितलं, पहिला पॉईंटच अजून बघतोय आपण. ब्लडचं फॉर्मेशन कसं होतं. आता जी प्रोसेस असते ब्लड फॉर्म होची त्यालाच हिमोपोएसिस असं म्हणतात. हिमोपोएसिस. तुम्हाला फॉर्मेशन ऑफ ब्लड म्हणून पण क्वेश्चन पडू शकतो किंवा हिमोपोएसिस म्हणून पण शॉर्ट आन्सरमध्ये क्वेश्चन पडतो. The process by which all blood cells are developing is called hemopoiesis. जे काही ब्लड सेल्स आहेत WBC RBC प्लेटलेट त्या डेव्हलप होतात त्याला हिमोपोएसिस असं म्हणतात. The process by which all blood cells are developing is called hemopoiesis. आता किंवा जर ओरिजिन, त्या ह्याच ब्लड सेल्सची ओरिजिन म्हणजे जन्म होणं, डेव्हलपमेंट होणं आणि मॅच्युअर होणं, त्याला काय म्हणतात, एवढा ओनली म्हणजे काय, ओरिजिन, डेव्हलपमेंट अँड मॅच्युरेशन ऑफ ओनली इरिथ्रोसाइट्स कॉल्ड इरिथ्रोपोएसिस. इरिथ्रोसाइट्स म्हणजे काय, यात आपल्या RBC आहेत. ठीक आहे, साइड्स ऑफ होमोपोएसिस, ब्लड डेव्हलप होण्याच्या साइड्स काय काय असतात आणि किती एजमध्ये कोणत्या साईडला ब्लड डेव्हलप होतं, कुठं ब्लड डेव्हलप होतं ते बघायचं आपल्याला. आता एम्ब्रियोनिक पिरियड म्हणजे अप टू 2 months, जिथं की बेबी जस्ट तयार व्हायला चालू झालाय, एम्ब्रियोनिक पिरियड आहे. एम्ब्रियो असतो तो, फक्त तो फिटसमध्ये अजून डेव्हलप झालेला नसतो. त्याच्यात कुठं तयार होतो, योक सॅकमध्ये ब्लड फॉर्मेशन होते. त्यानंतर फिटस, 2 ते 6 महिन्याचा जर बेबी, पोटातला बेबी असेल तर त्याच्या कुठं ब्लड तयार होतं, लिव्हरमध्ये, स्प्लीनमध्ये, थायमसमध्ये. लिव्हर ही एक कॉमन साईट आहे, लिव्हरमध्ये जास्त प्रमाणात तयार होतं. स्प्लीन, थायमस अँड लिम्फ नोड्स याच्यामध्ये ब्लड फॉर्मेशन होते. ठीक आहे, ऑल ब्लड सेल्स इथं फॉर्म होतात. एजनुसार आपण दिलं इथं सगळ्यांचं. त्यानंतर फिटसमध्ये 6 ते 9 महिन्यामध्ये जो फिटस असतो, 9 महिन्यात बेबी डिलिव्हरी होतो, पण 6 ते 9 महिन्यामध्ये अँड अप टू एज 20 years, आणि 20 वर्ष वय होईपर्यंत, 6 महिन्यापासून 20 वर्ष वय होईपर्यंत कुठं तयार होतं ब्लड, रेड बोन मॅरो ऑफ ऑल बोन्स. जेवढे काही बोन आहेत आपल्या बॉडीमध्ये तेवढ्या बोन्सच्या रेड बोन मॅरोमध्ये आपण 20 वर्षाचे होईपर्यंत ब्लड सेल्स तयार होत असतात. ठीक आहे, तर 20 वर्ष झाले. 20 वर्षाच्या पुढे सरकल्यानंतर आफ्टर एज ऑफ 20 years
इफिफायसिस ऑफ लॉंग बोन, जो काही लॉंग बोनचा इफिफायसिस असतो तिथं तयार होतात, आणि ट्युबिक्युलाय ऑफ ऑल अदर स्पंजी बोन्स, लाईक म्हणजे स्पंजी बोन्स कोणते असतात, तुमचं पेल्विक वगैरे असेल अशा प्रकारच्या बोन्समध्ये त्याच्या ट्रॅव्हिक्युलमध्ये तयार होतात, आणि इफिफायसिस ऑफ लॉंग बोन्स. तर ठीक आहे, 20 इयर्सपर्यंत इथं तयार झालं. पण हार्मोन प्रोड्यूस्ड बाय किडनी सच ॲज इरिथ्रोपोएटिन इन्क्रीजेस द नंबर ऑफ RBC. किडनीकडनं जे हार्मोन सिक्रेट होतं इरिथ्रोपोएटिन नावाचं, त्याच्यामुळं RBCची संख्या वाढते, RBC आपल्या बॉडीमध्ये वाढतात. त्यानंतर हार्मोन प्रोड्यूस बाय लिव्हर सच ॲज थ्रोम्बोपोएटिन, लिव्हरकडनं जे थ्रोम्बोपोएटिन नावाचं हार्मोन सिक्रेट होतं ना, त्याच्यामुळं तो काय करतो, जे काही प्लेटलेट्स तयार होणार असतात, जे काही फॉर्मेशन होते प्लेटलेट्स, त्याला स्टिम्युलेट करतो. स्टिम्युलेट करणं म्हणजे काय, त्याला एक धक्का देणं, धक्का म्हणण्यापेक्षा एक थोडक्यात त्याला आपण म्हणतो ना यार, थोडक्यात हे करणं, काय म्हणतात, प्रोत्साहन देणं, थोडक्यात त्याच्या वाढीला प्रोत्साहन देणं आणि वाढ जास्त प्रमाणात वाढ करणं, त्याचं काम थ्रोम्बोपोएटिन नावाचं हार्मोन लिव्हरकडनं सिक्रेट होतं त्याच्यामुळे होतं. ठीक आहे. आता सायटोकाइन्स, जे काही बोन मॅरो सेल्सकडनं रेग्युलेट होतं, ते काय करतात, प्रोड्यूस होतं, बोन मॅरोकडनं प्रोड्यूस होतो, ते काय करतं, रेग्युलेट डेव्हलपमेंट ऑफ डिफरंट डब्ल्यूबीसीची डेव्हलपमेंट करायला सायटोकाईन नावाचं जे काही हार्मोन बोन मॅरोकडनं सेल्स प्रोड्यूस होत आहेत ते रेग्युलेट करतात. ठीक आहे. आता इथं आपला कंपोजिशन संपलं, फॉर्मेशन कंपोजिशन संपला. तर आपल्याला बघायचे फंक्शन्स ऑफ ब्लडची कामं काय काय. ट्रान्सपोर्टिंग ऑक्सिजन अँड न्यूट्रिएंट्स टू द लंग्स अँड टिश्यूज, ब्लड कंटिन्यू फ्लो करत राहतं, आपलं सर्क्युलेशन कंटिन्यू चालू आहे. मग ब्लडचं काम काय, की जे काही ऑक्सिजन असतं तर ब्लड हार्टकडे जातं, हार्टमध्ये ऑक्सिजनेशन प्रोसेस घडते, तिथून ऑक्सिजन मिसळून पूर्ण टिश्यूज आणि लंग्सकडे ब्लड पोचवायचं काम, आपलं हे न्यूट्रिएंट्स पोचवायचं काम ब्लड करतं. ठीक आहे. नंतर फॉर्मिंग ब्लड क्लॉट्स टू प्रिव्हेंट एक्सेस ब्लड लॉस, जो काही कट वगैरे झाला, काही डॅमेज झालं तर ब्लड लॉस जो होतो तो लॉस थांबवण्यासाठी क्लॉट्स तयार करायचं काम ब्लड करतं. कॅरिंग सेल्स अँड अँटीबॉडीज दॅट फाईट इन्फेक्शन, जर तुमच्या बॉडीमध्ये काही इन्फेक्शन वगैरे झालं तर ज्या काही सेल्स वगैरे असतात किंवा अँटीबॉडीज असतात त्या इन्फेक्शनच्या विरोधात फाईट करण्यासाठी, थोडक्यात तुमची इम्युनिटी हीच इम्युनिटी असते, तर त्यांना कॅरी करण्याचं, इन्फेक्शन साईडला कॅरी करण्याचं काम ब्लड करतं. नेक्स्ट, ब्रिंगिंग वेस्ट प्रोडक्ट टू द किडनीज अँड लिव्हर्स विच फिल्टर अँड क्लीन द ब्लड, जे काही ब्लडमधले वेस्ट प्रोडक्ट्स असतात कुठं फिल्टर होतात, किडनीमध्ये आणि लिव्हरमध्ये, मग त्यांच्याकडे ते वेस्ट प्रोडक्ट वाहून नेण्याचं काम ब्लड करतं, ते त्याच्यामध्ये जे किडनीमध्ये गेल्यानंतर फिल्टर आणि क्लीन होतं. तर रेग्युलेटिंग बॉडी टेम्परेचर, जे आपल्या अंगाचं तापमान वगैरे असतं, आपण म्हणतो फिवर वगैरे, टेम्परेचर, हे सगळं ब्लडकडनं रेग्युलेट होतं. ब्लडचं नॉर्मल टेम्परेचर किती, 38°C. ठीक आहे. आता पुढचा पॉईंट, हे ब्लडचे फंक्शन्स बघितले आपण, शॉर्टमध्ये देतोय, याच्यावरती तुम्ही भरपूर गोष्टी लिहू शकता. हे जर पॉईंट तुमच्या ध्यानात राहिले तर याच गोष्टीवरनं तुम्ही एक्झाममध्ये बऱ्याच गोष्टी लिहू शकता. या नोट्स तुम्ही घ्या, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतो की नोट्स घेत चला. कशासाठी, या तुमच्याच फायद्यासाठी चालू आहे. त्या नोट्स तुम्हाला भरपूर फायद्याला येतील. आणि शॉर्ट नोट्स आहेत, तुम्ही एक्झाममध्ये जशाला तशा जरी लिहिल्या ना तरी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स भेटतील, कारण एकदम ॲक्युरेट बुक लँग्वेज जे काही पाहिजे ते सगळं मी दिलेलं आहे, माझ्या ओन स्वतःच्या नोट्स आहेत. ठीक आहे. पुढचा पॉईंट आहे ब्लड क्लॉटिंग, ब्लड ग्रुपिंग अँड क्रॉस मॅचिंग, आपल्या सिलेबस वाईज सेकंड पॉईंट, ज्याच्यात की ब्लड क्लॉटिंग पहिला आपण बघणार आहे. ब्लड क्लॉटिंग असतं काय, जे की आपण म्हणलं की ब्लडचं फंक्शन आहे ब्लड लॉस स्टॉप करण्यासाठी ब्लड क्लॉट वगैरे करणं. मग ते क्लॉट बनतो कसा, नेमकं असतं काय ब्लड क्लॉटिंग म्हणजे. ठीक आहे. when blood comes out from blood vessel it becomes a jelly like mass, जेव्हा कट वगैरे होतो, आपल्याला खर्चटतं वगैरे, त्या टायमाला जेव्हा ब्लड वेसल्स मधनं बाहेर येतं तेव्हा ते काही मिनिटांमध्ये जेली लाईक एक क्लॉट तयार होतो, त्यालाच काय म्हणतात, कोॲग्युलेशन किंवा ब्लड क्लॉटिंग. तर डेफिनेशन काय दिली आपण, वेन ब्लड कम्स आउट फ्रॉम ब्लड वेसल इट बिकम्स अ जेली लाईक मास, थोडक्यात क्लॉट, आफ्टर फ्यू मिनिट्स
This process is called coagulation or blood clotting. क्लॉटिंग फॅक्टर्स, आता हे ब्लड क्लॉटिंगची डेफिनेशन आपण बघितलं तर क्लॉटिंग फॅक्टर्स कोणते कोणते की कोणत्या कोणत्या ब्लडमधल्या कंपोनंट्समुळे फॅक्टर्समुळे ब्लड क्लॉट होतं. तर दोज सबस्टन्सेस नेसेसरी फॉर क्लॉटिंग आर कॉल्ड क्लॉटिंग फॅक्टर्स. जे क्लॉटिंग घडवण्यासाठी जे काही गोष्टी किंवा जे ब्लडमधले कोणते फॅक्टर महत्त्वाचे आहेत किंवा गरजेचे आहेत त्यांना क्लॉटिंग फॅक्टर असं म्हणतात. ह्या दोन डेफिनेशन ध्यानात ठेवायच्या, ब्लड क्लॉटिंग आणि क्लॉटिंग फॅक्टर. तर मला महत्त्वाला पडतील जे काय ऑब्जेक्टिव्ह टाईप आपण क्वेश्चन म्हणतो या युनिटवरती त्यात डेफिनेशन पण विचारतात. लिहून घेत चला, नोट्स लिहून घेत चला, स्लोली घेऊ, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, थांबूयात थोडं, नोट्स लिहून घ्या. त्यानंतर नेक्स्ट स्लाइड. क्लॉटिंग फॅक्टर्स कोणते कोणते आहेत? सगळ्यात पहिला फायब्रोजन. सिरियल पण जशाला तशी ठेवायला लागते क्लॉटिंग फॅक्टर्सची, कारण सिरियलवर त्यांचं सगळं डिपेंड आहे. जसं की 1 नंबरला फायब्रोजन आहे तर फायब्रोजन 1 नंबरलाच लिहायला लागतो तुम्हाला, कारण त्यांच्या सिरियलवरती त्यांचे फॅक्टर्स वगैरे ठरलेले आहेत. या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. 1 नंबर आहे फायब्रोजन. एक क्लॉटिंग फॅक्टर्स ज्यांच्यामुळे की ब्लड क्लॉट होतं, ज्यामुळे आपली ब्लिडिंग थांबते. हे सगळे तेवढे 13 फॅक्टर आहेत. त्यात फायब्रोजन, प्रोथ्रोम्बिन, टिश्यू फॅक्टर. टिश्यू फॅक्टर म्हणजेच काय? ठीक आहे, टिश्यू फॅक्टर्स म्हणजेच थ्रोम्बोप्लास्टिन आहे. थ्रोम्बोप्लास्टिन म्हणजेच टिश्यू फॅक्टर आहे. त्यानंतर आहे Ca++, कॅल्शियम प्लस प्लस असतं. त्यानंतर लेबाइल फॅक्टर, त्यानंतर अब्सेन्स, स्टेबल फॅक्टर, अँटी हिमोफिलिक फॅक्टर ए, त्यानंतर आहे क्रिसमस फॅक्टर किंवा त्यालाच आपण AHF असं पण म्हणतो. त्यानंतर आहे स्टुअर्ट प्रोवर फॅक्टर, प्लाझ्मा थ्रोम्बोप्लास्टिन, अँटीसिडेंट, प्लाझ्मा थ्रोम्बोप्लास्टिन अँटीसिडेंट. त्यानंतर हेजमॅन फॅक्टर, फायब्रिन स्टॅबिलायझिंग फॅक्टर, जे की फायब्रिनला स्टेबल वगैरे करायचं काम करतात ते वाले फॅक्टर. हे सगळे फॅक्टर सिरियल वाईज ॲक्युरेट सिरियलनंच लिहून घ्यायचे सगळ्यांनी. त्यानंतर पुढे आहे क्लॉटिंगच्या स्टेजेस काय काय असतात, कोणत्या स्टेजमध्ये किती स्टेजमध्ये क्लॉटिंग घडते. ठीक आहे, तर पहिली स्टेज आहे फॉर्मेशन ऑफ प्रोथ्रोम्बिन ॲक्टिवेटर. प्रोथ्रोम्बिन ॲक्टिवेटरची फॉर्मेशन किंवा मग त्यातच काय होतं, an enzyme important in blood coagulation. It is a combination of activated factors X and V. म्हणजेच ते रोमन लँग्वेज मधले 10 आणि 5चं कॉम्बिनेशन आहे. 10वा कोणता आहे आपला? स्टुअर्ट प्रोवर फॅक्टर आणि लेबाइल फॅक्टरचं कॉम्बिनेशन असतं प्रोथ्रोम्बिनेज. त्याच्याच थ्रू ॲक्टिवेशन होतं त्याचं प्रोथ्रोम्बिनेज किंवा प्रोथ्रोम्बिनचं ॲक्टिवेशन करायचं, त्यालाच फॉर्मेशन ऑफ प्रोथ्रोम्बिन किंवा ॲक्टिवेटर ऑफ प्रोथ्रोम्बिनेज पहिली स्टेज आहे. त्यानंतर सेकंड स्टेज काय? कन्व्हर्जन ऑफ प्रोथ्रोम्बिन टू थ्रोम्बिन. प्रोथ्रोम्बिनचं थ्रोम्बिनमध्ये कन्वर्ट करणं. नंतर कन्व्हर्जन ऑफ फायब्रोजन इंटू फायब्रिन. फायब्रोजनचं फायब्रिन करणं. जसे आपण वरी क्लॉटिंग फॅक्टर दिलेस ते फायब्रोजनचं एअर कॉन्टॅक्टमध्ये आलं की फायब्रिन होतं, त्यामुळे आपला ब्लड क्लॉट होतो. एक जेली लाईक मास बनतं ब्लडचं. बघितलं असेल कधी जेव्हा खर्चटतं वगैरे तर खपली वगैरे धरायच्या अगोदर किंवा लगेच एक थोड्या मिनिटांमध्ये ब्लड आपले दगडासारखं होऊन बसतं. तेच असतात हे फायब्रिन, थ्रोम्बिन आणि प्रोथ्रोम्बिनेज. ठीक आहे, त्यानंतर विटॅमिन केचा काय रोल आहे की क्लॉटिंगमध्ये? विटॅमिन के इज नीडेड फॉर ऑल्दो इट डायरेक्टली इन्व्हॉल्व इन क्लॉट. किंवा हे डायरेक्टली इन्व्हॉल्व नसतं पण याची गरज असते आपल्याला क्लॉटिंगसाठी. क्लॉट फॉर्मेशनसाठी विटॅमिन केची गरज असते. डायरेक्टली इन्व्हॉल्व राहत नाही ते क्लॉट फॉर्मेशनमध्ये, पण त्याची गरज का पडते बघा. विटॅमिन के इज रिक्वायर्ड फॉर सिंथेसिस ऑफ 4 क्लॉटिंग फॅक्टर्स बाय हिपॅटोसाइट. जे काही 4 क्लॉटिंग फॅक्टर्स आहेत त्यांचं फॉर्मेशन होण्यासाठी किंवा सिंथेसिस होण्यासाठी आपल्याला विटॅमिन केची गरज लागते.
Vitamin K is normally produced by common cell bacteria in large intestine. Large intestine मध्ये ज्या कॉमन सेल बॅक्टेरिया असतात त्यांच्याकडनं विटॅमिन के प्रोड्यूस केलं जातं नॉर्मली. विटॅमिन के डेफिशियन्सी कॉज इन्क्रीज सी टी अँड पी टी. आता सी टी आणि पी टी काय? क्लॉटिंग टाइम आणि प्रोथ्रोम्बिन टाइम. सी टी म्हणजे क्लॉटिंग टाइम आहे, पी टी म्हणजे प्रोथ्रोम्बिन टाइम आहे. ते आपल्याला पुढे बघायचं आहे. अजून बऱ्याच गोष्टी, मोठा टॉपिक आहे. ठीक आहे. मोठा म्हणजे तुम्हाला खूप शॉर्टमध्ये करून दिलेला आहे मी, एवढा पण मोठा होणार नाही. आता थ्रोम्बोसिस. थ्रोम्बोसिस एक एक काही टर्म्स आहेत. आपला संपलं इथं, क्लॉटिंग फॅक्टर थोडक्यात संपलाय. फक्त काही टर्म्स आपल्याला बघायचे तिथं. थ्रोम्बोसिस म्हणजे काय? द फॉर्मेशन ऑफ प्रेझेन्स ऑफ ब्लड क्लॉट विदिन द वॅस्क्युलर सिस्टम. वॅस्क्युलर सिस्टममध्ये काही फॉर्मेशन होणं किंवा ब्लड क्लॉटचा प्रेझेन्स असणं, तिथं अगोदरच ब्लड क्लॉट असणं, थ्रोम्बोसिस एक कंडिशन आहे. त्याच्यात काय होतं, एक ब्लड क्लॉट तयार होतो किंवा आधीपासूनच तिथे एक ब्लड क्लॉट वॅस्क्युलर सिस्टममध्ये ब्लड क्लॉट असतो. त्यानंतर एम्बॉलिझम, एअर एम्बॉलिझम वगैरे या गोष्टी ऐकल्या असतील, त्यालाच पल्मोनरी एम्बॉलिझम म्हणतात. खाली एक्झाम्पल दिलेलं आहे. ठीक आहे. अ मॉस ऑफ अनडिझॉल्व्ड मॅटर प्रेझेंट इन टू ब्लड वेसल्स. ज्या आपल्या ब्लड वेसल्स आहेत, ज्या हार्टकडे ब्लड घेऊन जायचं काम करतात, त्यात अनडिझॉल्व्ड मास असणं, म्हणजे जे की ब्लडमध्ये डिझॉल्व्ह होत नाहीये, ब्लडमध्ये मिक्स होत नाहीये, एक प्रकारचा टफ सबस्टन्स ब्लडमध्ये प्रेझेंट असणं. वेन द एम्बोलस लॉजेस इन द लंग्स. लंग्समध्ये जर तो एम्बोलस गेला, अनडिझॉल्व्ड मॅटर गेला, तर ती कंडिशनला आपण काय म्हणतो, द कंडिशन इज कॉल्ड पल्मोनरी एम्बोलिझम. त्यालाच आपण पल्मोनरी एम्बोलिझम, एअर एम्बोलिझम पण म्हणतो. when the embolus lodges in the lungs, the condition is called pulmonary embolism. Okay. Next at anticoagulant. Those substances which prevent or suppress blood clotting are called anticoagulant, like heparin and warfarin. Heparin ऐकलं असेल सगळ्यांनी, वॉरफरिन पण हिपॅरिन सारखंच एक अँटीकोएग्युलंट ड्रग आहे. ठीक आहे. जे की कोएग्युलेशन होण्यापासून वाचवतात किंवा क्लॉट तयार होण्यापासून वाचवतात. हिपॅरिन कोणाला देतात? ज्यांना ब्लड क्लॉट वगैरे, वेन्स ब्लॉक होणं असे प्रॉब्लेम असतात, त्या लोकांना हिपॅरिन देतात. का? तर ते क्लॉट्स डिझॉल्व्ह होऊन जावेत. ठीक आहे. हिपॅरिन इज ऑल्सो यूज्ड इन हिमोडायलिसिस अँड ओपन हार्ट सर्जरीमध्ये हिपॅरिन यूज करतात. का? तर त्याच्यामध्ये ब्लड क्लॉट होऊ द्यायचा नसतो. ओपन हार्ट सर्जरी, डायरेक्ट तुम्ही हार्ट ओपन करताय, जर ब्लड क्लॉट होऊन बसलं तर पेशंट डेड पण होऊ शकतो. त्यामुळं हिपॅरिन ओपन हार्ट सर्जरीमध्ये किंवा हिमोडायलिसिसमध्ये वापरतात. त्याच्यामुळे ब्लड क्लॉट होऊ देत नाही. ते हिमोडायलिसिस काय असतं? तुमचं ब्लड बाहेरनं तुम्ही हे करताय, फिल्टर करताय. किडनी वगैरे खराब असल्यावर डायलिसिसची गरज असते. जर त्यात ब्लड जर क्लॉट झालं तर पेशंटला बऱ्याच कॉन्ट्राइंडिकेशन्स सहन करावे लागतात. त्यामुळे हिपॅरिन यूज करतात. ठीक आहे. पुढे थ्रोम्बोलायटिक एजंट. थ्रोम्बोलायटिक एजंट काय असतो? सबस्टन्सेस दॅट डिझॉल्व्ह ऑलरेडी फॉर्म ब्लड क्लॉट. जो पहिल्यांदाच बनलेला ब्लड क्लॉट आहे त्याला डिझॉल्व्ह करायचं काम करतात, त्याला थ्रोम्बोलायटिक एजंट म्हणतात. दीज सबस्टन्सेस मोस्ट कॉमनली यूज इन मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन अँड स्ट्रोक. मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन म्हणजे हार्ट अटॅक आहे, आणि स्ट्रोक म्हणजे ब्रेन डॅमेज किंवा ब्रेन अटॅक असतो. त्याच्यामध्ये हे सबस्टन्सेस यूज करतात, कारण जो ऑलरेडी क्लॉट बनलेला आहे. काही काही लोक म्हणतात माझ्या ह्या नसामध्ये गाठ आहे, माझी नस ब्लॉक आहे, त्या लोकांसाठी हे वापरतात थ्रोम्बोलायटिक एजंट्स, जे की तो क्लॉट डिझॉल्व्ह करतात, ऑलरेडी फॉर्म झालेला क्लॉट डिझॉल्व्ह करतात. ठीक आहे. पुढे आहे अँटीप्लेटलेट एजंट. हे काय? सबस्टन्स दॅट प्रिव्हेंट प्लेटलेट प्लग फॉर्मेशन अँड वेसोकन्स्ट्रक्शन. म्हणजे प्लेटलेट तयार होणं पण स्टॉप करतं किंवा त्याला प्रिव्हेंट करतं. आणि प्लेटलेट प्लग जो आपण म्हणलं की जिथं तुमच्या वेसल्समध्ये वगैरे डॅमेज असल्यावर जिथं ब्लड लॉस स्टॉप करायचं काम प्लेटलेट प्लग करतो, ते फॉर्म होऊ देत नाहीत. ठीक आहे. इट डिक्रीज द चान्सेस ऑफ TIA. TIA म्हणजे काय? TIA म्हणजे ट्रान्सिएंट इस्चेमिक अटॅक. जो काही ट्रान्सिएंट इस्चेमिक अटॅक असतो, हार्ट अटॅक थोडक्यात, तो त्याचे चान्सेस डिक्रीज करण्याचं हे काम करतात अँटीप्लेटलेट एजंट. त्यानंतर स्ट्रोक पण, मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन पण, आणि ब्लॉकेज ऑफ पेरिफेरल आर्टरीज. पेरिफेरल आर्टरीज ब्लॉक होण्यापासून वाचवायचं काम, त्याचे चान्सेस कमी करण्याचं काम अँटीप्लेटलेट एजंट करतात.
आता क्लॉटिंगच्या टेस्ट काय काय असतात, जसं की आपण CT-PT मागा म्हणलो तशा क्लॉटिंग टेस्ट असतात, ज्या की ब्लड ट्रान्सफ्युजन वगैरे करायच्या आधी करतात. कारण तो ब्लड क्लॉट होऊ नये, काय होऊ नये, किती प्रमाणात क्लॉट होतोय, किती प्रमाणात नाही, ते बघण्यासाठी या टेस्ट करतात. पहिली टेस्ट आहे क्लॉटिंग टाईम, CT. द टाइम टेकन बाय द ब्लड टू क्लॉट आफ्टर कलेक्टिंग फ्रॉम बॉडी इज कॉल्ड CT. तुम्ही बॉडीमधनं ब्लड घेतल्यापासून त्याला क्लॉट होण्यासाठी किती टाइम लागतो त्याला CT म्हणतात. नॉर्मल ड्युरेशन किती असतो CTचा? क्लॉटिंग टाइम इज 3 ते 8 मिनिट नॉर्मल आहे. 3 ते 8 मिनिटात तुमचं ब्लड क्लॉट जर झालं तर इट्स नॉर्मल. त्यानंतर पुढे ब्लिडिंग टाइम. ब्लिडिंग टाइम म्हणजे काय की इज द टाइम इंटरवल फ्रॉम oozing of blood to arrest of bleeding from a small wound or pin prick. तुम्ही पिन वगैरे प्रिक केल्यापासून किंवा स्मॉल जखम झाल्यापासून ब्लड किती वेळात बाहेर येतंय त्याला ब्लिडिंग टाइम म्हणतात. नॉर्मल ब्लिडिंग टाइम बाय ड्यूक मेथड किती आहे? ड्यूक मेथड म्हणजे वेगवेगळ्या मेथड आहेत त्या मोजण्याच्या. एक ड्यूक मेथड आहे, एक UV मेथड आहे. ड्यूक मेथडनं किती आहे? 1 ते 3 मिनिट. 1 ते 3 मिनिटात तुमचं ब्लड ब्लिडिंग झालीच पाहिजे, त्याला ब्लड टाइम म्हणतात, नॉर्मल ब्लड टाइम. आणि UV मेथडनं 1 ते 9 मिनिटात. ठीक आहे. त्यानंतर पुढे आहे प्रोथ्रोम्बिन टाइम, PT. द टाइम टेकन बाय ब्लड टू क्लॉट आफ्टर ॲडिंग टिश्यू थ्रोम्बोप्लास्टिन अँड कॅल्शियम इज कॉल्ड PT. जर ब्लड सॅम्पल घेतला आपण, त्या ब्लड सॅम्पलमध्ये थ्रोम्बोप्लास्टिन आणि कॅल्शियम, थ्रोम्बोप्लास्टिन क्लॉटिंग फॅक्टर आहे, तो ॲड केल्यापासून ब्लडला क्लॉट होण्यासाठी किती टाइम लागतो त्याला प्रोथ्रोम्बिन टाइम म्हणतात. PT काय? द टेस्ट इज यूज्ड टू असेस लेवल ऑफ अँटीकोॲग्युलेशन इन पेशंट्स टेकिंग वॉरफरिन. जे पेशंट्स वॉरफरिनचे डोसेस पेशंटला चालू आहेत, वॉरफरिन काय अँटीकोॲग्युलंट आहे, त्या पेशंटमध्ये अँटीकोॲग्युलेशनचे लेवल असेस करण्यासाठी जे पेशंट वॉरफरिन घेतात त्यांच्यासाठी प्रोथ्रोम्बिन टेस्ट करतात. ठीक आहे. ब्लड सॅम्पल घेऊन, कारण अँटीकोॲग्युलंट त्यांना चालू असतात, त्यांचा ब्लड एकतर क्लॉट होत नाही, जर काही लागलं केलं तर ब्लिडिंग थांबत नाही. मग अशा पेशंटसाठी ही टेस्ट करणं महत्त्वाचं असतं की त्यांचं ब्लड किती वेळात क्लॉट होतंय, किती वेळात प्रोथ्रोम्बिन, थ्रोम्बिनेज वगैरे ॲड केल्यानंतर, कॅल्शियम ॲड केल्यानंतर किती वेळात क्लॉट होतंय. ठीक आहे. इट इंडिकेट्स द टोटल क्वांटिटी ऑफ प्रोथ्रोम्बिन प्रेझेंट इन द ब्लड. ब्लडमध्ये प्रोथ्रोम्बिन किती प्रमाणात आहे ते इंडिकेट करण्यासाठी पण टेस्ट करतात. आता नॉर्मल ड्युरेशन किती आहे प्रोथ्रोम्बिन टेस्टचा? 12 ते 15 सेकंद. एवढ्या लवकर, एवढ्या इन्स्टंट ते झालं पाहिजे. 12 ते 15 सेकंदाचा फक्त टाईम असतो. ठीक आहे. पुढे एक टेस्ट आहे APTT, ॲक्टिवेटेड पार्शियल थ्रोम्बोप्लास्टिन टाईम. ॲक्टिवेटेड पार्शियल थ्रोम्बोप्लास्टिन टाईम. The period required for clot formation in blood plasma after contact activation and the addition of platelet substitute. कारण प्लाझ्मा कसा आहे, प्लाझ्मा क्लॉट होऊ शकत नाही. प्लाझ्मा म्हणजे काय? पूर्ण ब्लड सेल्स काढून घेतल्यानंतर जो काही स्ट्रॉ कलर हे राहतो, आपला सबस्टन्स खाली राहतो, लिक्विड सबस्टन्स, त्याला प्लाझ्मा म्हणतात. प्लाझ्मा स्वतः त्यात अशी कॅरेक्टरिस्टिक्स नाही आहे की तो सेल्फ हे होऊ शकत नाही, क्लॉट होऊ शकत नाही. ठीक आहे. मग त्यात सबस्टिट्यूट, कॉन्टॅक्ट ॲक्टिवेशन आणि प्लेटलेट सबस्टिट्यूट ॲड केल्यानंतर जो टाईम क्लॉट होण्यासाठी लागतोय त्यालाच ॲक्टिवेटेड पार्शियल थ्रोम्बोप्लास्टिन टाईम म्हणतात. ठीक आहे. टेस्ट इज युजफुल इन मॉनिटरिंग द पेशंट टेकिंग अँटीकोॲग्युलंट ड्रग्स लाईक हिपॅरिन. जे हिपॅरिन सारख्या अँटीकोॲग्युलंट ड्रग्स घेतात त्या पेशंट्सचा मॉनिटर करण्यासाठी ही टेस्ट युजफुल असते. आता याचं नॉर्मल ड्युरेशन किती आहे? 25 ते 38 सेकंद. असं वरी 12 ते 15 सेकंद आपण PT साठी बघितला, तोच APTT साठी ॲक्टिवेटेड पार्शियल थ्रोम्बोप्लास्टिन टाईम किती आहे? 25 ते 38 सेकंद. पुढे आहे INR, इंटरनॅशनल नॉर्मलाइज्ड रेशो. ही 5वी लास्ट टेस्ट आहे कोॲग्युलेशनची. ठीक आहे. क्लॉटिंग टेस्ट, कोॲग्युलेशन क्लॉटिंगलाच कोॲग्युलेशन पण म्हणतात. The standard measurement of oral anticoagulation introduced by WHO in 1983 to replace the prothrombin time. PT रिप्लेस करण्यासाठी INR नावाची टेस्ट WHO ने दिलेली आहे. कधी? 1983 मध्ये ओरल अँटीकोॲग्युलेशन टेस्ट असते ही, स्टँडर्ड मेजरमेंटसाठी. ठीक आहे. द इंटरनॅशनल नॉर्मलाइज रेशो इज यूज्ड इन मॅनेजिंग ओरल अँटीकोॲग्युलंट. वॉरफरिन एक ओरल अँटीकोॲग्युलंट ड्रग आहे. ती थेरपी मॅनेज करण्यासाठी
ही टेस्ट केली जाते. नॉर्मल व्हॅल्यू किती आहे? 2 ते 3.5. त्यानंतर पुढचा ब्लड ग्रुपिंग, ब्लड क्लॉटिंग बघितलं आपण. आता आहे ब्लड ग्रुपिंग. सेकंड पॉईंट चालू आहे, थर्ड पॉईंट एकदम छोटा आहे, कव्हर होऊन जाईल. तर ब्लड ग्रुपिंग, ब्लड ग्रुपिंगमध्ये काय आहे? पहिला आहे ABO सिस्टीम. या गोष्टी तुम्ही ऐकल्या पण असतील, कधी बघितल्या पण असतील, ज्यात की आपण ब्लड ग्रुप ओळखणं हे सगळं करणे आता सुद्धा. द ABO सिस्टीम काय? KL लँडरस्टेनर नावाचा एक व्यक्ती, सायंटिस्ट होता, त्याने ही डिस्कवर केलेली ब्लड ग्रुप. त्याने डिस्कवर केलेले कधी? 1900 सालामध्ये, बेस्ड ऑन प्रेझेन्स ऑफ अँटीजन ऑन सेल मेम्ब्रेन ऑफ RBC. RBCचा जो सेल मेम्ब्रेन असतो, जी कव्हरिंग असते, त्याच्यावर अँटीजन सेल्सचा प्रेझेन्स बघून त्याने 1900 मध्ये ब्लड ग्रुपिंग ही केली आहे, डिस्कवर केली आहे. KL लँडरस्टेनर हे ध्यानात ठेवायचं, KL लँडरस्टेनर. तर ही फाउंड 2 टाइप्स ऑफ अँटीजन. त्याला 2 प्रकारचे अँटीजन सापडले. कोणते कोणते? A and B ऑन सेल मेम्ब्रेन ऑफ RBC. आणि 2 प्रकारचे अँटीबॉडी पण सापडले. अँटीजन A and B पण सापडले, अँटीबॉडी A and B पण सापडले प्लाझ्मामध्ये. आणि RBCच्या सेल मेम्ब्रेनवरती अँटीजन सापडले A आणि B, आणि प्लाझ्मामध्ये अँटीबॉडीज सापडल्या A आणि B. ठीक आहे. आता अँटीबॉडीज आर प्रोड्युस्ड ओनली 2 to 3 months आफ्टर बर्थ. ज्या काही अँटीबॉडीज असतात त्या फक्त 2 ते 3 महिन्यांमध्येच प्रोड्यूस होतात जन्मल्यानंतर, त्यानंतर प्रोड्यूस होत नाहीत. ठीक आहे. तर इथं आपल्याला एक चार्ट मी दिलेला आहे, बुक पिक्चर आहे, ते बुकमधलं आहे. तर ब्लड ग्रुप, अँटीजन, अँटीबॉडी, टू हुम डोनेट ब्लड, टू हुम रिसीव्ह ब्लड, प्रेझेंट इन टू एशियन पॉप्युलेशन. त्यात काय दिलं? पहिला काय दिला? ब्लड ग्रुप. ए ब्लड ग्रुप आहे. ए ब्लड ग्रुप कोणती अँटीजन असते? ए असते. आणि अँटीबॉडी कोणती असते? बी असते. तर ते कोणाला ब्लड डोनेट करू शकतात? ए बी वाल्यांना करू शकतात, ए वाल्याला करू शकतात. आणि कुणाचं ब्लड ते घेऊ शकतात? ओ वाल्याचं ते ब्लड घेऊ शकतात, ए वाल्याचं घेऊ शकतात. आणि आपल्या आशिया खंडामध्ये 25% पॉप्युलेशनचा ब्लड ग्रुप ए आहे. त्यानंतर बी, याच्यावरती बी अँटीजन असतो, ए अँटीबॉडी असते. टू होम डोनेट हे ए बी आणि बी ला डोनेट करू शकतात, ओ आणि बी कडनं घेऊ शकतात, ब्लड रिसीव्ह करू शकतात. आणि 25% पॉप्युलेशन आशिया खंडामध्ये बी ब्लड ग्रुपची आहे. आता ए बी ब्लड ग्रुप, याच्यामध्ये ए बी अँटीजन असतात आणि अँटीबॉडी नसते, अँटीबॉडी प्रेझेंटच नसते. त्यामुळं हे फक्त ए बीला ब्लड डोनेट करू शकतात. ए बी वाले ए बीलाच डोनेट करू शकतात. आणि घेऊ कोणाकोणाच शकतात? एचं घेऊ शकतात, बीचं घेऊ शकतात, ए बीचं घेऊ शकतात, ओचं घेऊ शकतात. हे युनिव्हर्सल हे असतात, काय रेसिपियंट असतात. हे युनिव्हर्सल कोणाचंही ब्लड यांना चालतं. ए बी ज्यांचा ब्लड ग्रुप आहे त्यांना कोणताही ब्लड ग्रुप चालतो. हे फक्त 5% पॉप्युलेशन आशिया खंडात आहे. आणि जो ओ ब्लड ग्रुप आहे त्यात अँटीजन नसतात. ह्यांना ए बीला अँटीबॉडी नाहीत म्हणून ते रिसीव्ह करू शकतात, त्यांना अँटीजन नाहीत म्हणून हे डोनेट करू शकतात. सगळ्याच ब्लड ग्रुपला हे डोनेट करू शकतात. अँटीबॉडी यांच्यात कोणती? ए बी. आणि ए बी मध्ये अँटीजन कोणता? ए बी. ठीक आहे. अँटीजन अँटीबॉडी मध्ये कन्फ्युज होऊ नका, हा चार्ट ड्रॉ करून घ्या. आणि फक्त हे कोणाचं ब्लड घेऊ शकतात? त्यांचंच ब्लड घेऊ शकतात. देऊ कोणाला शकतात? सगळ्यांनाच देऊ शकतात. तसं ए बी फक्त स्वतःच्या ब्लड ग्रुप वाल्याला देऊ शकतो आणि घेऊ कोणाचंही शकतो. ठीक आहे. याची 45% पॉप्युलेशन आशिया खंडात आहे ओ वाल्यांची. तर पुढे दिली आपण काय बघितलं? सगळ्यात पहिल्यांदा एबीओ सिस्टम बघितली, इनकम्पॅटिबिलिटी बघितली. ठीक आहे. आता एबीओ इनकम्पॅटिबिलिटी, अन एंटीजन अँटीबॉडी इम्युन रिस्पॉन्स टू इन्फ्युजन ऑर अनदर रेड ब्लड सेल्स. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना ब्लड ट्रान्सफर करताय, ट्रान्सफ्युजन करताय, त्याचा जो काय अँटीजन अँटीबॉडी इम्युन रिस्पॉन्स असतो तो एबीओ इनकम्पॅटिबिलिटी. ठीक आहे. ट्रान्सफ्युजन रिॲक्शन्स ऑकर मोस्ट कॉमनली इन पीपल विथ टाइप ऑफ ओ ब्लड. ओ ब्लड मध्ये ट्रान्सफ्युजन रिॲक्शन्स ऑकर होतात, विच कॅरीज नो अँटीजन ऑन आरबीसी अँड कंटेन्स बोथ ए अँड बी अँटीबॉडीज. यांना कारण ओ मध्ये काय अँटीजन नाहीये आणि अँटीबॉडी दोन्ही पण यांच्याकडे अँटीबॉडी आहेत, पण अँटीजन एक पण नाही. ठीक आहे. त्यामुळे यांना कॉम्प्लिकेशन्स रिॲक्शन्स ट्रान्सफ्युजनवर होतात, मोस्ट कॉमनली होतात.
तर इंटू ऑब्स्टॅटिक्स ट्रान्सप्लांट ट्रान्सप्लेसेंटल फिटल मॅटर्नल ट्रान्सफ्युजन, जे काही आपल्या एम्ब्रिओमध्ये ब्लड ट्रान्सफ्युजन होत असतं मदरकडनं चाइल्डला. Transplacental fetal maternal transfusion occurs when fetal blood cells escape into the maternal circulation, which causes antibody formation. जेव्हा फिटल मधलं ट्रान्सप्लासेंटल फिटल मॅटर्नल ट्रान्सफ्युजन होतं तेव्हा फिटल ब्लड सेल्स इस्केप इंटू द मॅटर्नल सर्क्युलेशन, जे काही मॅटर्नल सर्क्युलेशन असतं त्याच्यामध्ये फिटसच्या ज्या ब्लड सेल्स असतात त्या इस्केप करतात आणि विच कॉजेस अँटीबॉडी पण त्यांच्यामुळं अँटीबॉडी फॉर्म होतात, जे काही आईच्या पोटामध्ये लेकरं असतात त्यांच्यामध्ये. ठीक आहे. नंतर मॅटर्नल अँटीबॉडीज देन क्रॉस द प्लॅसेंटा. जो प्लॅसेंटा असतो ज्यालाच आपण काय म्हणतो मराठीत, प्लॅसेंटाला वार वगैरे काहीतरी म्हणतात. ठीक आहे. त्या प्लॅसेंटाला इंटू द फिटल सर्क्युलेशन मध्ये जेव्हा त्या अँटीबॉडीज क्रॉस होतात प्लॅसेंटाकडनं, जे फिटल सर्क्युलेशन म्हणजे काय, जे आतमध्ये बाळ असतं आईच्या पोटामध्ये त्याचं होणारं सर्क्युलेशन. ठीक आहे. इथे काय करतात मग, ते जर त्यात घुसल्या अँटीबॉडी जर तिथे गेल्या तर तिथल्या याच्यावरती अटॅक करतात, तिथल्या आरबीसी वरती अटॅक करतात, विच इज एव्हिडन्स्ड बाय न्यूओनेटल हायपरबिलिरुबिनेमिया किंवा मग जॉन्डिस हे होण्याची शक्यता असतात. कावीळ किंवा हायपरबिलिरुबिनेमिया होण्याची शक्यता असते न्यूओनेटल्सला. ठीक आहे. त्यानंतर आहे RH फॅक्टरवर RH सिस्टम. तर RH अँटीजन वॉज जस्ट फाउंड first found on cell membrane of RBC of rhesus monkey in 1940s. 1940 मध्ये रेसस मंकीच्या सेल मेम्ब्रेनला, आरबीसीच्या सेल मेम्ब्रेनला ह्या पहिल्यांदा फाउंड झाला होता RH अँटीजन. ते कोणी केला होता, कार्ल लँडरस्टेनर, ज्यानं की आपल्याला एबीओ सिस्टम दिली आहे त्यानेच, जो की आपला KL लँडरस्टन आहे त्यानेच, आणि अलेक्झांडर एस वेनरने. सो इट वॉज नेम्ड ॲज RH फॅक्टर. रेसस मंकीच्या सेल आरबीसी सेल मेम्ब्रेनवर सापडलं होतं पहिल्यांदा हा अँटीजन, त्यामुळे त्याला RH फॅक्टर म्हणतात. त्यानंतर आहे पर्सन्स. अबाउट 85% सॉरी, जे आपल्या ओव्हरऑल पॉप्युलेशनमध्ये 85% लोकांमध्ये RH अँटीजन किंवा त्याला डी अँटीजन म्हणतात, हे पॉझिटिव्ह असतात, RH पॉझिटिव्ह असतात. आपण जे की म्हणतो ब्लड ग्रुपमध्ये AB पॉझिटिव्ह, AB निगेटिव्ह, तसा पॉझिटिव्ह जो A पॉझिटिव्ह, B पॉझिटिव्ह, AB पॉझिटिव्ह, O पॉझिटिव्ह जे असतात ना ते सगळे 85% लोक पॉझिटिव्हच असतात. निगेटिव्ह ब्लड ग्रुपचे लोक आपल्याला फक्त 15% बघायला भेटतात. या RH फॅक्टरमुळे ते पॉझिटिव्ह का निगेटिव्ह ठरतं. आता पर्सन्स, अबाउट 15% लोक RH फॅक्टर नाहीये त्यांना RH निगेटिव्ह म्हणतात. तर देअर इज नो नॅचरल अँटीबॉडी फॉर दिस अँटीजन. जसे जसं की आपण बघितलं ए आणि बी अँटीबॉडीसाठी ए आणि बी अँटीजन आहेत, तसे ह्या अँटीजनसाठी अँटीबॉडी नॅचरल आपल्या बॉडीमध्ये नसतेच, तयार होत पण नाही, त्याला नाहीयेच. पीपल विथ ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप आर कॉल्ड युनिव्हर्सल डोनर्स. जे ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप आहे ते सगळ्यांना ब्लड देऊ शकतात म्हणून त्यांना युनिव्हर्सल डोनर म्हणतात. आणि पीपल विथ AB पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप जो आपण चार्टमध्ये बघितलं तेच युनिव्हर्सल रिसिपियंट्स आहेत. AB पॉझिटिव्ह वाले जे लोक आहेत ते कोणाचंही ब्लड त्यांना चालतं, कोणाचंही ब्लड घेऊ शकतात, आणि O निगेटिव्ह वाले कोणालाही ब्लड देऊ शकतात, कारण एकाकडे अँटीजन नाहीये, एकाकडे अँटीबॉडी नाहीये. If an individual with RH negative blood receives a transfusion of RH positive blood, मग अँटीबॉडी RH निगेटिव्ह फॉर्म होते, तिथं अँटी RH अँटीबॉडीज फॉर्म होतात, त्यामुळं त्याला कॉन्सिक्वेन्सेस होतात किंवा त्याला हे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पॉझिटिव्हचं निगेटिव्हला, निगेटिव्हचं पॉझिटिव्हला होत नाही. सबसिक्वेंट ट्रान्सफ्युजन ऑफ RH प्लस बोथ ब्लड मे रिझल्ट इन सिरियस ट्रान्सफ्युजन रिॲक्शन्स. त्याला सिरियस रिॲक्शन्स होऊ शकतात त्या पेशंटला जर कंटिन्यू सबसिक्वेंट ट्रान्सफ्युजन ऑफ RH पॉझिटिव्ह ब्लडचं जर केलं तर त्याला सिरियस रिॲक्शन्स होण्याची शक्यता असते. आता यातला तिसरा आणि शेवटचा पॉईंट, क्रॉस मॅचिंग. मेजर क्रॉस मॅचिंग, याच्यात 3 प्रकार आहेत. मेजर क्रॉस मॅचिंग आहे, मायनर क्रॉस मॅचिंग आहे, 2च प्रकार आहेत सॉरी, मेजर क्रॉस मॅचिंग आणि मायनर क्रॉस मॅचिंग. ठीक आहे. झालं होतं, नोट्स दिसायला पाहिजेत.
शेवटच्या पॉईंटपर्यंत आलो आहेत आपण. एकदम शेवटचा पॉईंट फक्त एका चार्टमध्ये एक्सप्लेन करणार आहे. क्रॉस मॅचिंग, मेजर क्रॉस मॅचिंग. आता मेजर क्रॉस मॅचिंग काय? द प्रोसेस ऑफ मिक्सिंग अ सॅम्पल ऑफ द डोनर्स रेड ब्लड सेल्स इनटू द विथ द जे काही ब्लड डोनेट करतायत त्यांच्या RBCचा सॅम्पल कशामध्ये मिक्स करतात? जो ब्लड घेणार आहे त्याच्या सिरममध्ये. त्यालाच काय म्हणतात? मेजर क्रॉस मॅचिंग. आणि मायनर क्रॉस मॅचिंग काय? द प्रोसेस ऑफ मिक्सिंग अ सॅम्पल ऑफ द रिसिपियंट्स ब्लड विथ द डोनर्स सिरम. पहिल्यांदा मेजरमध्ये काय? जो ब्लड डोनेट करतोय त्याच्या RBC कशामध्ये मिक्स करतात? जो ब्लड घेणार आहे त्याच्या सिरममध्ये. आणि मायनर क्रॉस मॅचिंगमध्ये काय? जो ब्लड घेणार आहे त्याच्या सॅम्पल, त्याच्या ब्लडचा सॅम्पल कशामध्ये मिक्स करतात? विथ डोनर्स ब्लड सिरम. हे उलट पालट आहे फक्त. मेजरमध्ये काय? जो डोनेट करतोय त्याचा ब्लड जो घेतोय त्याच्या सिरममध्ये मिक्स करतात. आणि मायनरमध्ये काय? जो घेतोय त्याचं ब्लड जो देतोय त्याच्या सिरममध्ये मिक्स करतात. का करतात असं? इट इज डन बिफोर ट्रान्सफ्युजन टू डिटरमाइन कम्पॅटिबिलिटी ऑफ ब्लड. एखाद्याला जर तुम्हाला रक्त चढवायचंय तर त्याचं ब्लड ते ॲक्सेप्ट करतंय का हे चेक करण्यासाठी अगोदर मिक्स करून बघतात. जो सॅम्पल वगैरे हॉस्पिटलमधून अगोदर घेऊन जातात, जर तुमची एखादी सर्जरी वगैरे प्रोसिजर आहे तर अगोदरच डॉक्टर लोक ब्लड बँकेला एक सॅम्पल पाठवतात. तो सॅम्पल ह्याच्यासाठीच पाठवलेला असतो की तुमचं ब्लड त्याला ॲक्सेप्ट करतंय का ते चेक करण्यासाठी. इट इज डन बिफोर ट्रान्सफ्युजन टू डिटरमाइन कम्पॅटिबिलिटी ऑफ ब्लड. ब्लडनं ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे, तुमच्या बॉडी ब्लडनं दुसऱ्याचं ब्लड ॲक्सेप्ट करतंय का ते चेक करण्यासाठी त्याला घेऊन जातात. ठीक आहे. ही टेस्ट करतात, क्रॉस मॅचिंग करतात. यालाच क्रॉस मॅचिंग म्हणतात. हे काही एवढं अवघड नाही आहे. जरी 5 मार्काचा क्वेश्चन पडला तरी तुम्ही मायनर मेजरमध्ये बऱ्याच गोष्टी अजून देऊ शकता. मी तुम्हाला शॉर्टमध्ये कशासाठी दिले? आपला जास्त टाईम जाऊ नये, एकदम शॉर्टमध्ये तुमच्या नोट्स होऊन जाव्यात. आणि हे शॉर्ट अशा तुम्ही लिहिले ना, असे शब्द वापरलेले, इझी लँग्वेज दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही बऱ्याच गोष्टी लिहू शकता. एक लाईन देण्यात आली तर तुम्ही त्याच्या 6 लाईन लिहू शकता. नेक्स्ट आहे ब्लड प्रोडक्ट्स अँड देअर यूज. लास्टचा पॉईंट युनिटमधला ब्लड प्रोडक्ट आणि त्यांचा वापर. ठीक आहे. आता इथं प्रोडक्ट दिलेला आहे, त्याचा कंटेंट दिलेला आहे, त्याचा व्हॉल्यूम दिलेला आहे, ते कुठं वापरतात ते दिले. तर पॅक्ड RBC आहेत, ब्लड प्रोडक्ट आहेत हे सगळे, जे ब्लडमधनं वेगवेगळे करून काढतात आपल्या ब्लड बँकेमध्ये. ठीक आहे. त्याचा कंटेंट काय? RBC 100 ml पॅक्ड RBC मध्ये, प्लाझ्मा 40 ml, स्टेबल फॅक्टर्स 40. ठीक आहे. व्हॉल्यूम 150 ml असतो. ॲप्लिकेशन कुठं वापरतात? ॲनेमिया विदाउट व्हॉल्यूम डेफिसिट. जो व्हॉल्यूम डेफिसिट विदाउट व्हॉल्यूम डेफिसिट जो ॲनेमिया असतो त्याच्यामध्ये त्या पेशंट्सला पॅक्ड RBC चढवतात. त्यानंतर पुढे आहे ल्युकोरिड्यूस्ड RBC. याच्यात काय काय? RBC 90 ml असतात. WBC मोर दॅन 5 × 10⁶ म्हणजे 10⁶ स्क्वेअर तेवढ्या WBC असतात. RBC 90 ml असतात. 120 ml व्हॉल्यूम असतो एका पॅकेटमध्ये. कुठं वापरतात? ॲनेमिक पेशंट्स ॲलर्जिक टू ल्युकोसाईट, ज्यांना और प्लाझ्मा प्रोटीनला ज्यांना ॲलर्जी त्या पेशंटसाठी. लॉंग टर्म ट्रान्सफ्युजन पेशंट, ज्यांना लॉंग टर्म ट्रान्सफ्युजन करावं लागतं, त्यांना कंटिन्यू ब्लड चढवावं लागतं, अशा पेशंटला ल्युकोरिड्यूस RBC देतात. त्यानंतर वॉश्ड RBC, RBC 90 ml, WBC लेस दॅन 5 × 10⁶. ठीक आहे. ल्युकोसाइट्स नो फंक्शन, ल्युकोसाइट्सचं काहीच फंक्शन नाही यात. 130 ml असतं. त्यात ॲनेमिक पेशंट्स ॲलर्जिक टू ल्युकोसाइट्स और प्लाझ्मा प्रोटीन त्यांनाच वापरतात. फक्त लॉंग टर्मसाठी ल्युकोरिड्यूसला वापरतात. आणि जे ॲनेमिक आहेत पण ॲलर्जी आहे त्यांना ल्युकोसाइट्सची किंवा प्लाझ्मा प्रोटीनचे, त्यांना वॉश्ड RBC वापरतात. त्यानंतर पुढे फ्रोझन RBC. फ्रोझन RBC काय? फक्त प्लेन RBC 90 ml असतात. 130 ml त्याचं व्हॉल्यूम असतं. ॲनेमिक पेशंट्स ॲलर्जिक टू ल्युकोसाइट्स और प्लाझ्मा प्रोटीन. रेअर ब्लड टाईप, ज्यांचा ब्लड ग्रुप रेअर आहे त्या लोकांना वापरतात फ्रोझन RBC. त्यानंतर होल ब्लड RBC 100 ml, प्लाझ्मा 150 ml, स्टेबल फॅक्टर्स 120 CU, 285 ml असतं. पेशंट्स विथ RBC अँड व्हॉल्यूम डेफिशिट, ज्यांना RBC व्हॉल्यूम डेफिशिट आहे त्या लोकांसाठी होल ब्लड वापरतात. होल ब्लड म्हणजे आपण जे ब्लड बॅग आणतो ना ती बॅग. त्यानंतर पुढे फ्रेश ब्लड स्टोरेज
लेस दॅन 3 days, 3 दिवसापेक्षा कमी स्टोअर केलेले फ्रेश ब्लड. त्यात काय काय असतं, RBC 100 ml, प्लाझ्मा 150 ml, स्टेबल फॅक्टर्स 120 U, अनस्टेबल फॅक्टर्स 80 U, 120 ml त्याचा व्हॉल्यूम असतो. व्हॉल्यूम एक्सपांडर फॉर स्टेबल फॅक्टर्स, आपण जे नंबर दिले होते ना सिरियलनं, तुम्हाला म्हणलं होतं सिरियलनंच लिहावं लागते ते. सेकंड, 7th, 9th आणि 10 यांच्या रिप्लेसमेंटसाठी, क्लॉटिंग फॅक्टर्सच्या रिप्लेसमेंटसाठी हे वापरतात. कोणतं वापरतात? स्टोर्ड फ्रोझन प्लाझ्मा, सॉरी आपल्याला फ्रेश ब्लड बघायचे ते. न्यूबॉर्न, इन्फंट, व्हेरी सिक पेशंट्स विथ RBC अँड व्हॉल्यूम डेफिशिटसाठी ते वापरतात. तशा पेशंट्सला, न्यूबॉर्न, इन्फंट जे लहान लेकरं असतात किंवा एकदम आजारी लोक असतात त्यांना RBC अँड व्हॉल्यूम डेफिशियंट वापरतात. द स्टोर्ड फ्रोझन प्लाझ्मा किंवा त्यालाच क्रायो प्रिझर्व्ड बियॉन्ड अँड 8 hours आफ्टर कलेक्शन. क्रायो प्रिझर्व केलेला 8 तासानंतर कलेक्ट केल्यापासून स्टोअर्ड फ्रोझन प्लाझ्मा. त्यात काय काय, प्लाझ्मा 120 ml, स्टेबल फॅक्टर 90 U, फॅक्टर्स V 5वा, फॅक्टर 7वा अँड प्लेटलेट्स डेफिशियंट 120 ml. कोणाकोणाला वापरतात? व्हॉल्यूम एक्सपेंडर ऑफ स्टेबल फॅक्टर्स रिप्लेसमेंट. हे स्टेबल फॅक्टर आहेत. 2nd, 7, 9 आणि 10 हे जे फॅक्टर आहेत ना, क्लॉटिंग फॅक्टर स्टेबल फॅक्टर्स आहेत, यांना रिप्लेस करण्यासाठी स्टोअर्ड फ्रोझन प्लाझ्मा वापरतात. ठीक आहे. पुढे फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा, क्रायो प्रिझर्व्ड विदिन 4 hours आफ्टर कलेक्शन. प्लाझ्मा 120 ml, ऑल फॅक्टर्स 90 U, विदाउट प्लेटलेट्स. प्लेटलेट्स नंतर फॅक्टर रिप्लेसमेंटसाठीच वापरतात 135 ml. त्यानंतर आहे क्रायोप्रेसिपिटेट्स, ज्यात की फायब्रोजन 125 mg, फॅक्टर्स 8, फॅक्टर 13, लेस दॅन 45 U. त्यानंतर फ्रिनोलेक्टिन अँड VWF 20 to 30 U, 20 ml चढवतात, 20 ml चढवतात. कशासाठी? फॅक्टर 7, फॅक्टर 13 आणि VWF रिप्लेसमेंट थेरपीसाठी. त्यानंतर आहे प्लेटलेट कॉन्सन्ट्रेट्स, ग्रॅन्युलोसाइट कॉन्सन्ट्रेट्स. प्लेटलेट कॉन्सन्ट्रेट्स कशासाठी वापरतात? अबाउट 2 to 3 into 10चा 10 वर्ग वापरतात. 35 ml प्लेटलेट डेफिशियन्सी व डिस्फंक्शनसाठी वापरतात. आणि ग्रॅन्युलोसाइट कॉन्सन्ट्रेट, ग्रॅन्युलोसाइट 1 into 10's 9, 25 ml वापरतात. सेप्टिक पेशंट विथ न्यूट्रोफिल्स, अनप्रिझर्वेटिव्ह और अँटीबायोटिक्स म्हणून वापरतात. ठीक आहे, इथं तुमचा युनिट संपलेला आहे. थँक्यू. सगळेजण यार चॅनल सबस्क्राईब करा, आपले सबस्क्रिप्शन वाढतच नाही आहेत. व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, तुमच्या फायद्यासाठी. नोट्स सगळ्या घ्या, पॉज करून घ्या, कशाही घ्या, पण नोट्स घ्या, तुम्हाला खूप महत्त्वाच्या पडतील स्टुडंट्ससाठी. मी स्वतः काढलेल्या नोट्स आहेत, तुम्ही तशा जरी एक्झाममध्ये लिहिल्या तरी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडायची गॅरंटी मी देतो. सगळेजण चॅनल लाईक करा, कमेंट्स करा, काही समजत नसेल किंवा काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे तरी कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करत चला, रेग्युलर व्हिडिओज पाहत चला. परत एकदा तुमच्या सगळ्यांसाठी मी प्ले करतो. हा तुमचा सिलेबस आहे, ऑल सिलेबस आपण कव्हर केलाय. ठीक आहे. कंपोजिशन ऑफ फॉर्मेशन ऑफ ब्लड आपण बघितला, फंक्शन्स ऑफ ब्लड बघितले, ब्लड क्लॉटिंग, ब्लड ग्रुपिंग अँड क्रॉस मॅचिंग बघितला, ब्लड प्रोडक्ट्स अँड देअर यूज पण बघितला. हे सगळं बघितलं. याच्यावरती तुम्हाला शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स पडतात, ऑब्जेक्टिव्ह टाइप्स क्वेश्चन पडतात, एसे टाइप क्वेश्चन पडतात. सगळ्यांसाठी नोट्ससाठी एकदा परत प्ले करतो मी, सगळ्यांसाठी बघून घ्या, नोट्स घेऊ शकता यातनं सगळे. प्रत्येक स्लाइडवर 1 मिनिट 10 सेकंद ठेवलं मी, जास्तीत जास्त स्क्रीनशॉट मारा किंवा पॉज करून लिहून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओमधनं पॉज करून सगळे नोट्स घ्या. थँक्यू सगळ्यांना. व्हिडिओ बघा पेशन्सली, खूप छान नोट्स आहेत, तुमच्यासाठीच नोट्स काढलेले आहेत, एकदम शॉर्टमध्ये काढलेले आहेत. बुकमध्ये तुम्हाला खूप मोठी लँग्वेज बघायला भेटेल, एवढे शॉर्ट नोट्स तुम्हाला बुकमध्ये भेटणार नाही. कोणतंही बुक रेफर केला तरी भेटणार नाहीत. मी 2-4 बुक रेफर करून तुमच्यासाठी एवढ्या नोट्स काढलेले आहेत. सगळेजण लिहून घ्या.
थँक्यू एव्हरीवन. नेक्स्ट व्हिडिओ बघत चला. ठीक आहे. थँक्यू फॉर द वॉचिंग पेशन्सली. सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला.